You never wait for me, even when I ran away. You're all that I could see. तर मित्रांनो आता वाजले आहेत रात्रीचे 1. तर रोडला तुम्ही बघू शकता. तर आमच्या सोसायटीतल्या मित्रांचा खूप दिवस झाले प्लॅन चालू होता की कुठेतरी जायचं. तर या सॅटर्डेला आमचं ठरलं आहे की तापोळ्याला जायचं. आणि आज योगायोग असा आहे की आज आहे सॅटर्डे, आज आहे चतुर्थी. तर आम्ही इथून डायरेक्ट वाईमध्ये जाणार आहोत. वाईच्या ढोला गणपतीला पाया पडणार आहोत आणि तिथूनच डायरेक्ट तापोळ्यामध्ये जाणार आहोत. आणि तापोळ्यामध्ये आम्ही 2 शॉट मेन घेणार आहोत. त्यामुळे आम्ही निघालो आहे आता 1:30 वाजता, कारण की जिथं 6 वाजता आम्ही तिथं पोचल्यावरती मेन ड्रोन शॉट आपण घेणार आहोत. तर चला तर मग आपल्या प्रवासाला सुरुवात करूया. तर सुप्रभात मित्रांनो, सिनेमॅटिक महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपण पुण्यावरून ठीक पावणे 6च्या दरम्यान आपण इथं तापोळ्यामध्ये पोचलो आहोत. सकाळी काही प्रवासामुळं थोडी दमछाक झाली होती, त्यामुळे आपण थोडा आराम करून आपण आता इथं पोचलो आहोत. तुम्ही माझ्या समोर जो व्ह्यू मी तुम्हाला दाखवतो ड्रोन शॉट, एकदम अविस्मरणीय असा व्ह्यू आहे. तर मित्रांनो, आपण ज्या हॉटेलला इथं थांबलो आहे त्याचं नाव आहे ग्रीन नेक्स्ट ॲग्रो टुरिझम. Wait 1,000 days. You never wait for me. You never wait for me. Even when I ran away, you're all that I could see. You're all that I could see. When I could hardly walk on my own, I had to lift myself out of the trench below. तर मित्रांनो, आता आपण दुपारचं मस्त जेवण करून आता बोटिंगसाठी खाली आलो आहोत. मेन म्हणजे आपला जिथं स्टेचा पॉईंट होता तिथून काही मीटर अंतरावरती हे बोटिंगचं स्पॉट आहे. तर आपल्यासोबत काका आहेत, तेही आपल्याला इथली सर्व इन डिटेलमध्ये माहिती देतील. आता आपण इथून बोटिंगपाशी चाललो आहेत. तसं त्याचप्रमाणे जर तुम्ही इथं डायरेक्ट आपल्याला बोटिंग करायची असेल, स्पीड बोट म्हणा, डिझेलची बोट म्हणा, इथं निगोशिएबल आहे, ही निगोशिएबल करून देतात. तर आता आपण डायरेक्ट बोटिंगच्या इथे जाऊयात आणि त्यांच्याकडनं आपण जे काही चार्जेस असेल त्याच्याबद्दल थोडी एन्क्वायरी करूया. तर मित्रांनो, आता आपण ग्रीननेस ॲग्रो टुरिझममधून तिथून जेवण करून आपण बोटीने इकडं आलो आहोत. तर आपल्यासोबत आहेत आता सचिन गायकवाड, जे की आपल्याला इथली इन डिटेलमध्ये माहिती देतील. आपण तापोळा इथून आलो आहे. तिथून आपण 13 किलोमीटर ट्रॅव्हलिंग करून आपण आयलंड पॉईंट तिथून पुढे आलो की त्रिवेणी संगम पाहून आपण दत्त मंदिर येथे आलो आहे. दत्त मंदिर पाहण्यासाठी आपण पहिले दर्शन शिवलिंगाचं घेणार आहे. अंडरग्राउंड शिवलिंग आहे. तिथून आपण शिवलिंगा अंडरग्राउंडवरून बाहेर आलो की आपण वरती जाऊन गणपतींचं मंदिर आहे, तिथं जाऊन दर्शन घेणार आहोत. तिथून आपण दत्तांची मूर्ती आहे तिथं दर्शन घेणार आहोत. आता आपण मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये प्रवेश करत आहोत. प्रथम दर्शनी दिसते तर आपल्याला नारायण महाराजांची मूर्ती. मित्रांनो, जे मी सांगत होतो ती हीच गुफा. आज जाताना फक्त व्यवस्थित जावं लागेल, कारण की गुफा खूप छोटी आहे.
I could see. You're all that I could see. When I could hardly walk on my own, I had to lift myself out of the trench below. Haven't I suffered enough to let you go? You're all that you, I had you gone. I'm right. You're all that you, right. You're all that you, I had you gone. I'm right. You're all that you. तर मित्रांनो, आपण गणपती मंदिरापासून पुढं पाय पडून आलो की आपल्याला इथं दिसतं ते गुरुदेव दत्त यांच्या पादुका इथं ठेवलेल्या आहेत. त्याचप्रमाणे मंदिराच्या साईडला तुम्ही बघत असाल तर हे समोरचं झाड आहे. त्या झाडामध्ये ॲक्च्युअलमध्ये 3 झाडं दिसतात तुम्हाला, उंबर, पिंपळ आणि वड. पण इथले स्थानिक लोक असे म्हणतात की ही झाडं कुठेही आढळत नाही. जिथं गुरुदेव दत्तांचं मंदिर असते तिथेच ही तुम्हाला झाडं बघायला भेटतील. तुम्ही बघू शकता हे मधलं जे झाड आहे ते पिंपळाचं झाड आहे. हे जे झाड आहे ते उंबराचं झाड आहे. हे जे झाड आहे ते पिंपळाचं झाड आहे. आणि हे जे झाड आहे ते वडाचं झाड आहे. तर हे बघा, एका झाडामधून ही 3 झाडं आलेली आहेत. आणि इथून आपण पुढं गेलो की आपल्याला गुरुदेव दत्त यांच्या पादुकांचं दर्शन घेता येईल. तर मित्रांनो, आता आपण महादेव मंदिरामधून पाया पडून आलो आहोत. तर आता आपण इथून वर्धास्थ गणपती मंदिरामध्ये चाललो आहोत, जे की ह्या मंदिराच्या डाव्या बाजूला वरच्या ठिकाणी आहे. माझ्यासमोर तुम्ही पुढे बघत आहात ते आहे वर्धास्थ गणपती मंदिर. You're all that I could see. When I could hardly walk on my own, I had to lift myself out of the trench below.